छातीसाठी मजेदार गयारी माझ्या डोळ्यात काजळी गया. तर भावांनो, तुम्हाला हा वाला डेमो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लगेच कमेंटमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सेट करून द्या. कारण की भावना आपण रोजच या चॅनलवर अशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग करत असतो. आणि याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर सिंपली तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल बटनला ऑलवर सेट करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर भावना तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटणं चालू होऊन जातील. भावना या व्हिडिओचे सर्व मटेरियल भावना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तिथून तुम्ही इझिली आपले सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणतीही प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यासाठी भावना मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. त्याची लिंक भावना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही बघून या. त्याच्यानंतर भावना तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणतीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि भावना तुम्हाला आपल्या मॉडेलचे फोटो हवे असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक भावना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला भावना, आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. भावना तुम्हाला आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर भावना मी तुम्हाला एक आपला ओव्हरले इफेक्ट दिला आहे. तुम्हाला ओव्हरले इफेक्ट इथे ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर भावना तुम्हाला एक याच्यावर इमोजी ॲड करायची आहे. तर इमोजी भावना तुम्ही कोणतीही याच्यात यूज करू शकता. तर भावना मी या व्हिडिओमध्ये ही वाली इमोजी ॲड करणार आहोत. तर सिंपली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला ही वाली इमोजी ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर आपल्या फर्स्ट बीटपर्यंत लांबून घ्यायचं. त्याच्यानंतर भावना तुम्हाला आपल्या फर्स्ट बीटपासून आपले जो मॉडेलचे फोटोज आहेत तुम्हाला मॉडेलचे फोटो यूज करायचे चालू करून द्यायचे. तर मी भावना आपले जॅस्मिन मॅमचे फोटो जे आहेत त्याचे यूज करणार आहे. तुम्ही इतर कोणतेही मॉडेलचे किंवा तुमचे फोटो याच्यात यूज करू शकता. सिंपली भावना तुम्हाला फोटो ॲड करण्यासाठी सिंपली आपल्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि इमेजवर क्लिक करायचं. आणि या बटनच्या सहाय्याने सेकंड बीटवर यायचं आणि या बटनच्या सहाय्याने याला ट्रिम करून घ्यायचं. ट्रिम केल्यानंतर अजून भावना तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे. लाईक भावना प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि फोटोवर क्लिक करायचं आहे. आणि या बटनच्या सहाय्याने दुसऱ्या बीटवर यायचं आहे आणि या बटनच्या सहाय्याने कट करून घ्यायचं. सेम प्रोसेसनं भावना तुम्हाला सर्व फोटोज इथे ॲड करायचे आहे. तर मी भावना इथं आपली म्हणजे काही इमेजेस ॲड करून घेतो. आणि मी भावना इथं क्वचितच इमेजेस आपले यूज करणार आहे. जिथं की मी वेगळा इफेक्ट लावणार आहोत तिथंच इमेजेस ॲड करणार आहोत. तुम्हाला पूर्ण इमेजेस इथे ॲड करायचे आहे. तर बघू शकता भावना मी इथं काही इमेजेस ॲड केले आहे. तर तुम्हाला भावना इथं पूर्ण फोटोज ॲड करायचे आहे. आणि आता भावना मी याच्यावर काही शेक इफेक्ट ॲड करणार आहे. तर शेक इफेक्ट ॲड करण्याच्या पहिले तुम्हाला सर्व फोटो इथे ॲड करून घ्यायचे. जिथे जिथे बीट दिसून राहिले तिथे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे. तर सिंपली तुम्हाला आपला शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी सिंपली बॅक यायचं आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक भावना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही इझिली आपला शेक इफेक्ट आणि बिटमार्क प्रोजेक्ट डाउनलोड करू शकता. तर फर्स्ट तर भावना तुम्हाला आपल्या इमोजीचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर सिंपली आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आल्यानंतर भावना तुम्हाला आपल्या इमोजीवर हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर भावना सिंपली तुम्हाला अजून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आणि जो हा वाला फर्स्ट इफेक्ट आहे भावना तुम्हाला इथून अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर अजून तुम्हाला आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आल्यानंतर भावना तुम्हाला जो आपला फर्स्ट इमेज आहे तुम्हाला त्याला पेस्ट करून द्यायचा आहे. सेकंड इमेजला सुद्धा तो फर्स्ट इफेक्ट आहे भावना तुम्हाला फर्स्ट इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. आणि थर्ड इमेजला सुद्धा तुम्हाला हाच वाला इफेक्ट लावायचा आहे म्हणजे फर्स्ट इफेक्ट. आणि फोर्थ इमेजला सुद्धा भावना तुम्हाला फर्स्ट इफेक्ट लावायचा आहे. त्याच्यानंतर भावना तुम्हाला जो फर्स्ट इफेक्ट आहे तुम्हाला 4च फोटोंना लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर भावना जो 5.29च्या नंतरचे जेवढी फोटोज आहेत तुम्हाला दुसरा इफेक्ट त्यांना लावायचा आहे. तर दुसरा इफेक्ट लावल्यानंतर भावना तुम्हाला सिंपली एक इथं ब्लॅक स्क्रीन PNG यूज करायची आहे. तर ब्लॅक स्क्रीन PNGची लिंक भावना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून तुम्ही इझिली ती ब्लॅक स्क्रीन PNG डाउनलोड करू शकता.
तर बघू शकता भावांनो, अशा प्रकारची आपली ब्लॅक स्क्रीन पिन जी असणार आहे, याला भावांनो तुम्हाला अशा प्रकारे खाली घेऊन यायचं आहे आणि याला परफेक्ट इथं फिक्स करून घ्यायचं आहे. फिक्स केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या लास्ट बीटपर्यंत याला खेचून घ्यायचं आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सेट करून द्या. कारण की भावांनो, आपण रोजच या चॅनलवर अशाच प्रकारची क्रक्स्टेज एडिटिंग करत असतो. याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर सिम्पली तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल बटनला ऑलवर सेट करायचं आहे. तर भावांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.